खरं म्हणजे माझ्या उल्लेखामध्ये एक उल्लेख अजून करायला पाहिजे होता, कारण आताच मला बार काउन्सिलने हे कार्ड दिलंय ऍडव्होकेट देवेंद्र फडणवीस म्हणून. मंचावर उपस्थित आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भारत सरकारचे विधी व न्याय मंत्री माननीय श्री किरणजी रिजिजू, भारत सरकारचे उद्योग मंत्री आदरणीय श्री नारायणरावजी राणेसाहेब, मंचावर उपस्थित आमचे सहकारी श्री दीपक केसरकरजी, श्री मंगल प्रभात लोढाजी, या ठिकाणी उपस्थित ॲडिशनल सॉलिसिटर जनरल श्री अनिल सिंगजी, महाराष्ट्राचे महाधिवक्ता श्री बिरेंद्र सराफजी, त्याचप्रमाणे गोव्याचे महाधिवक्ता श्री देविदास पांगमजी, आपल्या या बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पाटीलजी, त्याचप्रमाणे खासदार राहुल शेवाळेजी या ठिकाणी उपस्थित, श्री सर्वच आपल्या बार काउन्सिलचे सदस्य आणि उपस्थित सर्व आमचे वकील भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांची क्षमा मागतो की या कार्यक्रमाला मी उशिरा आलो. मुळात आज मुंबईचं एअरपोर्ट हे 5 वाजेपर्यंत बंद होतं आणि मी गडचिरोलीवरनं इथे येणार होतो आणि तसं आम्ही 5 वाजताच त्या ठिकाणी पोचलो, पण एकावेळी इतकी विमानं आली की पाऊण तास वर आमचं विमान घिरट्या घालत होतं आणि त्यामुळे उतरायला उशीर झाला आणि इथे यायला देखील उशीर झाला, आणि म्हणून मंचावरच्या सर्व मान्यवरांची आणि आपली सर्वांची मी क्षमा मागतो. आज खरं म्हणजे हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा यांच्या संपूर्ण टीमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की देशामध्ये ई फाइलिंगमध्ये अतिशय पुढाकार घेऊन आज या ऐतिहासिक कार्यक्रमातनं संपूर्ण महाराष्ट्रात ई फाइलिंग हे सुरू करण्याकरता बार काउन्सिलनी पुढाकार घेतला आणि या ई फाइलिंगच्या सर्व मशीन्स या डिस्ट्रीब्युशनचं आज या ठिकाणी आपण काम करतो आहोत. हे खरंच आहे की अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सगळ्या प्रकारचं डिजिटायझेशन झालं आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या डिजिटल इंटरफेसचं महत्त्व हे लक्षात आलं. खरं तर मी भारताच्या न्यायव्यवस्थेचं आणि विशेषतः सर्वोच्च न्यायालयाचं अभिनंदन करेल की आपण रायझिंग टू द ऑकेजन म्हणतो तशा प्रकारे कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी कोर्ट कसं चालेल असा प्रश्न समोर आला त्यावेळी अतिशय कमी वेळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आणि मग त्याच्यानंतर राज्यांमध्ये उच्च न्यायालयाने आणि सर्व कोर्टांनी या ठिकाणी ऑनलाईन कोर्ट्स ही पद्धती स्वीकारली. यापूर्वी अनेक वेळा त्याच्यावर चर्चा व्हायची परंतु त्याला एक रेझिस्टन्स असायचा, मात्र आवश्यकता पडल्याबरोबर कोविडच्या कालावधीमध्ये फिजिकली बसता येत नाही म्हणून न्याय द्यायचा नाही अशा प्रकारची व्यवस्था तयार होऊ नये हा विचार करून त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात डिजिटल इंटरफेसचा आपण वापर सुरू केला. त्यापूर्वीही आपण काही प्रमाणात करत होतो, पण इतक्या मोठ्या प्रमाणात यशस्वीपणे संपूर्ण न्यायव्यवस्था कोविडच्या काळातही कार्यरत राहिली आणि त्यामुळे कुठेही न्यायदानाचं काम हे मागे पडलं नाही. वकिलांनी देखील त्याच्यामध्ये मोठं सहकार्य केलं, कारण वकिलांवर मोठी जोखीम होती, पण ती जोखीम स्वीकारून अनेक वेळा वकिलांनी अतिशय चांगलं काम त्या कालावधीमध्ये केलं. पण त्याचा फायदा हा झाला की आज या संपूर्ण डिजिटल सिस्टीमला आणि या ऑनलाईन सिस्टीमला एक प्रकारे त्याचं पेनिट्रेशन हे आपण वाढवू शकलो
आणि सर्वांच्याच लक्षात आलं की जेव्हा आपण टेक्नॉलॉजीकडे जातो त्यावेळी तंत्रज्ञान जे असतं हे आपली एफिशियन्सी वाढवतं, तंत्रज्ञान हे इफेक्टिव्हिटी वाढवतं, तंत्रज्ञान कॉस्ट इफेक्टिव्हनेस वाढवतं, आणि सगळ्यात महत्वाचं तंत्रज्ञानाचा सगळ्यात मोठा फायदा असा आहे की तंत्रज्ञान कुठलाही भेदभाव करत नाही. तंत्रज्ञानाला हे माहिती नसतं की व्यक्ती गरीब आहे की श्रीमंत आहे, व्यक्ती कुठल्या जातीची आहे, समाजाची आहे, धर्माची आहे, पक्षाची आहे, विचारांची आहे, हे तंत्रज्ञानाला माहिती नसतं. तंत्रज्ञान एकच लॉजिक वापरतं, फर्स्ट इन फर्स्ट आउट. याच लॉजिकवर सगळे व्हर्च्युअल क्यू मध्ये असतात आणि म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करून आपण या ठिकाणी जी जस्टिस डिलिव्हरी सिस्टीम आहे त्याच्यामध्ये अधिक इक्विटी आणू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम एक प्रकारे आपल्या संविधानाने सर्वांकरता न्याय जो अपेक्षित केलाय त्याच्याकडे एक पुढचं पाऊल आपण टाकतोय असं जर मी म्हटलं तर ते अतिशय योग्य ठरेल. आणि यामध्ये जो पुढाकार खरं म्हणजे आज आपल्या महाराष्ट्र आणि गोव्याच्या बार काउन्सिलनी घेतलाय, देशामध्ये असं कुठेही अद्याप झालेलं नाही, परंतु पहिलं हे पाऊल तुम्ही उचललं आणि केवळ उचललंच नाही तर त्याचं एक चांगलं हँडबुक तयार केलं आणि त्याला प्रतिसाद सगळ्या आपल्या वेगवेगळ्या असोसिएशन्सनी आणि आपल्या वकिलांनी अतिशय सकारात्मक दिला. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांच्या या प्रयत्नातनं ही एक चांगली पद्धती या ठिकाणी सुरू होते. ठीक आहे की सुरुवातीला आपण जेव्हा एखादी नवीन पद्धत स्वीकारतो त्यावेळी त्यातनं काही अडचणी असतात, पण हळूहळू त्या दूर झाल्या की त्यातनं मोठ्या प्रमाणात ट्रान्सपरन्सी तयार होते. आज शेवटी सगळ्या व्यवस्थांमध्ये ट्रान्सपरन्सी आणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण जर बघितलं तर आज आपल्या देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये जी काही एक परिवर्तन आपल्याला होताना दिसत आहे याचं प्रामुख्याने कारण असं आहे की सर्व प्रकारची डिलिव्हरी सिस्टीम ही आपल्या देशातली बदलली आहे. आज आपण ज्या प्रकारे डिजिटल डिलिव्हरी सिस्टीम तयार केली, म्हणजे मी तर असं म्हणेन की या आपल्या 21व्या शतकामध्ये आपण जी काही प्रगती करू शकलो त्या प्रगतीतले काही आश्चर्य जर काही असतील तर त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आपण आधार आणि मोबाईलचं सीडिंग केलं, आधार आणि रेशन कार्डाचं सीडिंग केलं, आधार आणि बँक अकाउंटचं सीडिंग केलं, याच्यामुळे आज ज्या ठिकाणी फिजिकल अशा प्रकारच्या व्यवस्था उपलब्ध नाही आहेत त्याही ठिकाणी आपण व्यवस्था उभ्या करू शकलो आणि मोठ्या प्रमाणात जे घोस्ट बेनिफिशरीज होते ते घोस्ट बेनिफिशरीज दूर झाले आणि डिलिव्हरी सिस्टीम मधलं पिलफ्रेज हे आपण थांबवू शकलो. त्याचवेळी यूपीआय सारखी एक व्यवस्था जी आज आपण उभी केली की जे डिजिटल पेमेंट गेटवेच्या रूपानं यूपीआय आपल्याला पाहायला मिळतं, एक असं पेमेंट गेटवे की आज ज्या भारतामध्ये डिजिटल पेमेंटची सुरुवात झाली त्यावेळेस लोक म्हणायचे भारताला जमेल का, भारताला झेपेल का, ग्रामीण भागात होऊ शकेल का. आज परिस्थिती अशी आहे जगाच्या पाठीवर सर्वात जास्त ट्रान्झॅक्शन करणारा देश आता भारत झालाय आणि भारताने सगळ्यांना मागे सोडलेलं आहे. आणि आता आपण पाहतो की अगदी भाजीवाल्याकडे देखील आपल्याला मोबाईलवर पेमेंट करता येतं, ही परिस्थिती तयार झाली. एवढंच नाही तर आपल्याला आश्चर्य वाटेल की जे फेरीवाले आहेत, फेरीवाल्यांकरता माननीय मोदीजींनी कोविडच्या काळामध्ये एक योजना सुरू केली आणि त्या योजनेमध्ये त्यांना बँकेतनं आपण ऋण देत होतो, काही मदत करत होतो, तर ते देण्याकरता मुंबईमध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही ठरवलं की 1 लाख फेरीवाऱ्यांना आपण ते द्यायचं आणि एका क्लिकवर द्यायचं. आणि ज्यावेळी आम्ही माननीय मोदीजींना हे सांगितलं की आम्ही 1 लाख फेरीवाऱ्यांना हे पैसे देऊ इच्छितो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं ते पैसे तुम्ही द्या पण त्याच्यासोबत त्या 1 लाख लोकांना तुम्ही डिजिटल ट्रान्झॅक्शनचं ट्रेनिंग द्या आणि त्यांना सांगा की डिजिटल ट्रान्झॅक्शन्स करा. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, आम्हालाही त्यावेळेस असं वाटत होतं की शक्य होईल का, पण पहिल्याच ट्रायमध्ये त्यातल्या 25,000 लोकांनी डिजिटल ट्रान्झॅक्शन स्वीकारलं आणि फेरीवाले देखील डिजिटल ट्रान्झॅक्शन करायला लागले आणि एक मोठं परिवर्तन आज आपल्या देशामध्ये आपण पाहतोय. आणि तिसरं सगळ्यात मोठं परिवर्तन जे काही असेल ते जीएसटीचं आहे. आपल्याला कल्पना आहे की जीएसटीमध्ये ज्यावेळी जीएसटी रोल आऊट झाला
त्यावेळी लोक असं म्हणायचे की जगातल्या 40 देशांमध्ये जीएसटी फसला, भारतामध्ये जीएसटी फसेल. पण असं झालं नाही, भारतामध्ये जीएसटी हा यशस्वी झाला. आणि आपण तर बघितलं असेल तर आपण एक टॅक्स कंप्लायंट सोसायटीकडे आता गेलो. यावर्षी 18 लाख कोटी रुपयाचा जीएसटी जमा झाला आणि या एप्रिलमध्ये तर आपण सगळे रेकॉर्ड तोडले आणि 1,80,000 कोटीचा जीएसटी आपण एका महिन्यामध्ये, या एप्रिलच्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी जमा केला. याचं कारण काही असेल तर जीएसटीएन सारखं जे नेटवर्क आपण तयार केलं, 100% व्हर्च्युअल नेटवर्क, की ज्या नेटवर्कमध्ये कोणालाही त्या ठिकाणी गडबड करता येत नाही, घोटाळे करता येत नाही, जे नेटवर्क स्वतः रिकन्सिलिएशन करते, ज्याच्यामध्ये भरलेली माहितीचं आता ऑथेंटिकेशन हे डायरेक्ट तुम्हाला करता येतं. आणि त्यामुळे हा डिजिटल इंटरफेस तयार झाल्यामुळे जीएसटीएन सारख्या नेटवर्कने आज जीएसटीला या ठिकाणी स्थैर्य दिलं आणि एक टॅक्स कंप्लायंट सोसायटी तयार केली. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या जीवनाचे सगळे अंग हे हळूहळू या डिजिटल इंटरफेसेसकडे न्यावे लागतील. आणि आज आपण पाहतो कायद्याच्या संदर्भात देखील, पूर्वीच्या काळामध्ये अनेक वेळा लोक मोठी मोठी पुस्तकं घेऊन बसलेली आपल्याला पाहायला मिळायची. त्या पुस्तकांचं महत्व तर आहेच, ते नाही असं नाही, पण अलीकडच्या काळामध्ये त्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स आला, तो पटकन आपल्याला अथॉरिटी शोधून देतो, अशा प्रकारची व्यवस्था आली. आणि मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये इफेक्टिव्ह डिलिव्हरी आपण कशी करू शकू, कारण शेवटी न्यायदान ही एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि कुठल्याही समाजाची न्यायव्यवस्था कशी आहे, या न्यायव्यवस्थेवर आधारितच त्या समाजाचं आणि त्या राष्ट्राचं मूल्यमापन केलं जातं. प्रगतीच्या काळामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत असते, त्यावेळी इन्व्हेस्टर देखील विचारतो की इथली न्याय पद्धती बरोबर आहे का, फॉरेन इन्व्हेस्टर इथे आला तर त्याला न्याय मिळतो का, तो वेळेत न्याय मिळतो का, तो योग्य प्रकारे मिळतो का, त्याच्याबद्दल कुठला बायस असतो का, अशा सगळ्या गोष्टींचा विचार हा त्या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून ही न्याय पद्धती अधिक इफेक्टिव्ह करण्याकरता आज ही जी काही डिजिटल इंटरफेसेस आपण तयार केल्या आहेत, त्याच्यामुळे ही न्यायव्यवस्था अधिक इफेक्टिव्ह आपल्याला करता येईल. अगदी आम्ही राजकारणी असलो तरी आणि माझ्यासोबत असलेल्या सगळ्या मंत्र्यांची माफी मागून मी म्हणतो की आज जनतेचा सर्वाधिक विश्वास आज जर आपल्या लोकशाहीच्या कुठल्या स्तंभावर असेल तर तो न्यायव्यवस्थेवर आहे. आणि मला असं वाटतं की हा जो काही न्यायव्यवस्थेवरचा विश्वास आहे हा आपली लोकशाही बांधून ठेवणारा अशा प्रकारचा विश्वास आहे. आणि म्हणून न्यायव्यवस्थेलाही त्या विश्वासाला तडा जाऊ न देता न्याय मिळतोय. म्हणजे आपल्याला माहिती आहे दामिनी सारखा एक पिक्चर होता, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, ती अवस्था कुठेतरी संपली पाहिजे, दुसरा सनी देओल तयार होऊ नये, अशा प्रकारचा विचार आपल्याला, म्हणजे आमच्या वकिलांमध्ये सनी देओल सारखे स्मार्ट वकील पुष्कळ आहेत, पण ती वेळ कोणावर येऊ नये, कुठल्या आशिलावर देखील ती वेळ येऊ नये. या दृष्टीनं आज अशा प्रकारच्या या संपूर्ण व्यवस्थेतनं आज ई फायलिंग आपण करतोय, हळूहळू कम्प्लीट डिजिटायझेशनच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात कॉस्टची बचत होणार आहे, वेळेची बचत होणार आहे, त्याच्यामध्ये मॅनपॉवरची बचत आपली होणार आहे. आणि ही जी काही जस्टिस डिलिव्हरी सिस्टीम आहे ही अत्यंत वेगाने त्या ठिकाणी आपल्याला करता येईल आणि मग पेंडन्सी देखील कमी करता येईल आणि मोठ्या प्रमाणात लोकांना दिलासा देखील या माध्यमातून देता येईल. मी आज या निमित्ताने राज्याचा विधी व न्याय मंत्री म्हणून देखील आपल्याला आश्वस्त करतो की आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली विधी व न्याय विभागाने गेल्या 9 महिन्यांमध्ये जेवढ्या कोर्ट्सला मान्यता दिली आहे, जेवढ्या इन्फ्रास्ट्रक्चरला मान्यता दिली आहे, तो देखील एक रेकॉर्ड आहे. आमच्याकडे जे काही न्यायालयाचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे याची कुठलीही फाईल आम्ही थांबूच देत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो आणि हे तयार करताना निश्चित आपल्यालाही या ठिकाणी खरं म्हणजे अध्यक्ष महोदय माहिती आहे की आपल्या बार कौन्सिलकडनं वेगवेगळ्या जे आपल्या असोसिएशन्स आहेत तिथनं ज्या मागण्या येतात त्या मागण्यांवर आम्ही तात्काळ कारवाई करतो. मग कुठे सेशन कोर्टची मागणी येते, कुठे ॲडिशनल कोर्टची मागणी येते, या सगळ्या मागण्या अर्थात शेवटी त्या हायकोर्टाच्या माध्यमातून याव्या लागतात, पण तिकडे आम्ही पाठवतो आणि आल्याबरोबर केवळ त्याला मान्यता नाही तर त्याला निधी देऊन कोर्टचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील आम्ही तयार करतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हा सगळा निधी देण्याचं काम आम्ही करतो आहोत. मी बाहेर आल्याबरोबर मला आपल्या सगळ्या लोकांनी घेरून सांगितलं
की तुम्हाला इथे बोलवलं, तुमच्याकडनं तीनच गोष्टींची अपेक्षा आहे, फार काही भाषण करू नका. ते म्हणाले, एक तर तुम्ही ऍडव्होकेट्स प्रोटेक्शन ऍक्टवर बोला, दुसरं तुम्ही जो काही आपला वेलफेअर ऍक्ट आहे त्या वेलफेअर ऍक्टवर बोला, आणि तिसरं काय सांगितलं होतं, हा जागेच्या संदर्भात सांगितलं होतं. तर निश्चित मी असा उलट क्रमाने येतो, जागेच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत आणि मुख्यमंत्र्यांपुढे हा विषय निश्चितपणे ठेवून आपल्या जागेच्या संदर्भात मी स्वतः आपली बैठक मुख्यमंत्र्यांकडे लावीन. जागा आपण आयडेंटिफाय केली आहे आणि निश्चित ही जागा मिळण्याच्या संदर्भात आपण त्यानिमित्ताने पुढाकार घेऊ. जो वेलफेअर ऍक्ट देखील आपण घेतलेला आहे, त्यात काही चर्चा आम्हाला आपल्याशी करायची आहे. त्यातल्या काही आपण जसा सुचवलाय तो चांगला आहे, पण त्याच्यामध्ये काही आम्हाला थोडे बदल वाटतायत, तर ते बदल आपण करू. आमचे ऍडव्होकेट जनरल या ठिकाणी आहेत, तर ऍडव्होकेट जनरल साहेबांसोबत बसून आम्ही त्यातले काही बदल सुचवू आणि त्यानंतर तो ऍक्ट करायला देखील आम्हाला काही अडचण नाही आहे. आणि जो ऍडव्होकेट्स प्रोटेक्शन ऍक्ट आहे, खरं म्हणजे त्याची जर आवश्यकता असेल तर आपण जरूर त्याचा विचार करू शकतो. पण मला असं वाटतं तशी कम्युनिटी आपली मजबूत आहे, पण तरी देखील काही ठिकाणी काही घटना घडल्या आहेत याबद्दल काही शंका नाही आहे. आणि म्हणून या संदर्भातही आपण विचार करू, कारण यापूर्वी काही आपण ऍक्ट केलेले आहेत. डॉक्टरांच्या प्रोटेक्शनचा ऍक्ट देखील यापूर्वी आपण केलेला आहे आणि त्यामुळे तो ऍक्ट करायचा किंवा काही बदल आपल्याला अजून वेगळे करायचे असतील, काही एसओपीज आपल्याला करायच्या असतील, तर जरूर त्याही संदर्भात आम्ही सकारात्मक असू. मागच्या काळात जशी एक बैठक आपल्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवासोबत घेतली, या तिनही विषयांवर बैठक घेऊन, आणि आमचे ऍडव्होकेट जनरल साहेब या ठिकाणी आहेत, ते देखील याच्यामध्ये पुढाकार घेतील. आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे ज्या आपल्या मागण्या आहेत, या मागण्या ज्या आम्ही त्यांच्याकडे घेऊन जातो ते कधी नाही म्हणत नाहीत, त्यामुळे निश्चितपणे यातनं आपण तोडगा काढू. आणि आपण ही जी चांगली सुरुवात केली आहे याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो. आणि आपल्यासारख्या प्रोग्रेसिव्ह बार काउन्सिलच्या पाठीशी उभं राहणं हे आमच्या सरकारचं कर्तव्य आहे असं या ठिकाणी मी सांगतो. आणि या कार्यक्रमाकरता आपण मला निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.